पंढरपूर तालुक्यातल्या कुंभी वागुली या ठिकाणच्या लेकराईनं ज्याचे वय 2 वर्षापासून तर 12 वर्षाचे असे लेकर आहेत, त्यानं चंद्रज्योतीच्या बिया खाल्ल्या. चंद्रज्योती हे एक आपल्या गाव खेड्यात आढळणारी एक वनस्पती आहे. तिले अशा गोळसर गोळसर बिया लागतात. लेकराला काही समजलं नाही, त्यानं त्या बिया खाल्ल्या. त्या 2 वर्षापासून तर 12 वर्षाचे असे लेकरं होते. त्या बिया खाल्ल्यानं त्याला भलकसे चक्कर या लागले, वांत्या या व्हायला लागल्या, मैमय व्हायला लागली. तर तडकाफडकी त्याला पत्रोडले भरती केलं, पत्रोडून रेफर केलं की बाबा तुम्हाला ताबडतोब लेकरं अचलपूरला न्या लागतात. त्या साऱ्या लेकराला अशी 21 लेकरं आहेत, त्याला दवाखान्यात भरती केलं. आपण त्या लेकराईच्या तब्येता जाणून घेऊ आणि तिच्या डॉक्टर लोकांसोबत चर्चा करू बा लेकराईची तब्येत काय म्हणते बा कशी आहे ते पाहू आणि नंतर अधिकाऱ्यासोबत चर्चा करून लेकराईच्या तब्येतीची. माझ्यासोबत मेळघाटचे माजी आमदार केवळरामजी काळे सर आहेत. सरांना ही जशी गोष्ट माहीत झाली की लेकरानं असा असा काही कारनामा केला, सर तातडीनं दवाखान्यात येऊन त्याची आरोग्याची तपासणी करायसाठी आले, पाहायसाठी आले. सर लेकराईला भेट द्यायला सध्या लेकराईची काय अवस्था आहे? आज सकाळी मला 10 वाजता सकाळी ही बातमी समजली की कुंभी वागोलीचे काही मुलं काय बिया खाल्ल्यानं वीजबाधा झालेल्या आहेत आणि ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत असं समजलं. म्हणून तात्काळ या दवाखान्यामध्ये आलो, पाहिलं आणि लहान मुलांना विचारलं, त्यांच्या तब्येतीबद्दल विचारलं. त्यांची तब्येत सध्या बरी वाटली आणि त्यांच्या पालकांना पण मी विचारपूस केली की कालपासून त्यांची तब्येत फार चांगली आहे आणि इथल्या जे स्टाफ डॉक्टर लोक आहेत, नर्स आहेत, त्यांना पण त्यांच्याशी बोलणं झालं की त्यांची तब्येत सध्या स्टेबल आहे. पण कदाचित होऊ शकते रात्री विषाणू पदार्थांनी खाल्ले आहेत, कदाचित अजून वेळेनं त्याची प्रतिकार होऊ शकते. तर त्या हिशोबानं त्यांनी आज इच्छा इथंच थांबावं, तब्येत जर उद्या सगळ्यांनी बरोबर झालं त्यांना डिस्चार्ज करावं असं डॉक्टरचं म्हणणं आहे. तर आम्ही सर्व पालकांना या म्हटलं आहे की बा तुम्ही आजचे दिवस इथंच थांबा, काही त्यांना त्रास होत असेल, काही आवश्यकता असेल तर आम्ही इथं तत्पर आहोत. त्यांचे स्टाफ तिथं हजर आहेत आणि सर्व गावाचे कार्यकर्ते पण तिथं हजर आहेत. आणि आज सर्व परिस्थिती पाहिली की सर्व मुलांची तब्येत सध्या चांगली आहे, पण कदाचित होऊ शकते रात्रभरात तब्येत खराब होऊ शकते. म्हणून त्या त्यांनी आज रात्रभर इथं थांबावं आणि त्यांनी आपलं हे करण्यात यावं. अचलपूर तालुक्यातलं एक सामाजिक व्यक्तिमत्व असणारे आमचे अमोलभाऊ कोण्या ठिकाणी ॲक्सिडेंट हो, कोण्या ठिकाणी कोणता अपघात झाला तर ताबडतोब अमोलभाऊ धावून येतात. काल जसं अमोलभाऊला ही गोष्ट माहीत झाली, अमोलभाऊ ताबडतोब या सरकारी दवाखान्यात लेकराईच्या सोबत आले. अमोलभाऊ काल लेकराईची अवस्था कशी होती, आज कशी आहे? काल 5:30-6 वाजता ही घटना आहे, तेव्हा मला माहीत पडली. मी लगेच दवाखान्यामध्ये आलो तेव्हा इथं आमच्या पंचायत समितीचे BDO आमचे गट शिक्षणाधिकारी सावरकर सर आणि आमचे कुजरे सर, उमक सर सर्व इथं आणि तिथल्या मॅडम ठाकरे मॅडम हे सर्व इथं हजर होते आणि सर्वांनी त्या मुलांना इथं भरती करून सर्वांना त्यांचा उपचार सुरू केलेला होता. तेव्हा आणले तेव्हाची परिस्थिती थोडी वेगळी होती, सगळे विद्यार्थी गुंग अवस्थेत होते. परंतु सर्व ऐकल्या डॉक्टर लोकांनी, नर्सनी, आमच्या सर्व स्टाफनी, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना वेळेत इथं आणून त्यांचा वेळेवरच तो इलाज झाल्यामुळे आजची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता कालची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीचा फरक झालेला आहे की सर्व मुलं काल आपापल्या बेडवर झोपलेले होते, कोणीच हालचाल करत नव्हतं. पण आता त्यांना पाहिल्यानंतर तेव्हाची आणि आजची परिस्थिती फार फरक झालेला आहे आणि निश्चितपणे कालच्या पेक्षा त्यांची तब्येत आता चांगली. लेकराईले जशी वीजबाधा झाली, मॅडमले जसं माहीत झालं, सध्या शाळा बंद असल्यानं फक्त शिक्षक लोक या ड्युट्या शाळेवर लागलेला आहे. तर मॅडमच्या शाळेच्या परिसरात ही घटना झाली, म्हणजे शाळेच्या आवाराच्या बाहेर झाली. पण मॅडमले हे जशी गोष्ट माहीत झाली, मॅडमनं सारेच्या सारे लेकरं या ठिकाणी दवाखान्यात ॲडमिट केले. मॅडम कशा प्रकारचा घटनाक्रम झाला जी? 4 वाजता फोन आला गावातून, मुलांनी अतिशय चंद्रज्योतीच्या बिया खाल्ल्यामुळे त्यांना उलट्या संडास होत आहे. मग त्यांना सुरुवातीला पत्रोट तिथे नेलं आणि मग तिथून त्यांना अचलपूर ग्रामीण रुग्णालय इथे रेफर करण्यात आलं. आम्ही लगेच अचलपूरला पोहोचलो आणि मग इथल्या डॉक्टरांनी त्यांची व्यवस्थित काळजी घेतली, त्यांच्यावर उपचार केले आणि आता सर्व मुलांची प्रकृती खूप चांगली झाली. माझ्यासोबत याच दवाखान्यातल्या एक डॉक्टर मॅडम आहेत. डॉक्टर मॅडम, सध्या लेकराची तब्येत काय म्हणते जी? आता सगळे बाळ तब्येत त्यांची व्यवस्थित आहे, सध्या स्टेबल आहे. काल ऍडमिट झाले होते, त्यांना आमच्याकडून इमर्जन्सी ट्रीटमेंट जी द्यायची होती ती सुरू केलेली आहे. सध्या तरी सगळे स्टेबल आहे, पण तरी सुद्धा एकदा उद्या सकाळी त्यांची सगळ्यांची स्वास्थ्याची तपासणी करून मग त्यांना घरी जाऊ द्यायचं आहे की नाही हे उद्या ठरेल. अचलपूरचे तहसीलदार सर, सध्या लेकराची तब्येत कशी आहे?
सर्व मुले फ्रीच दिसत आहेत सध्या 48 तास ते अंडर ऑब्झर्वेशन आहेत. आता मी वैद्यकीय जे इथे कर्मचारी उपलब्ध आहेत त्यांच्याशी मी आता चर्चा केली तर त्यांच्या सांगण्यानुसार सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. 48 आवर्स हे त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन असल्यामुळं आणि या 48 तासानंतर कुणाला काही त्रास आढळून नाही आला तर ते कदाचित उद्या किंवा परवा या मुलांना डिस्चार्ज मिळेल. सद्यस्थितीमध्ये सर्व मुलांची तब्येती व्यवस्थित आहे. काल सही संध्याकाळची ही गोष्ट आहे. लेकरं असा कारनामा केल्यानंतर त्याच्या स्थानिक जिल्हा परिषदच्या एका ठाकरे मॅडमनं लेकरं ताबडतोब पत्र उडलं गेलं आणि पत्र उडून गेले या जिल्हा सामान्य रुग्णालय जे आपलं अचलपूरच्या या ठिकाणी भरती केलं. लेकरंच्या तब्येती सध्या चांगल्या आहेत पण अजूनही डॉक्टरचं असं म्हणणं आहे की बाबा लेकरं आजच्या दिवशी या ठिकाणी भरती राहू द्या. लेकरं कशा सध्या शाळा नसल्या भरले रिकामे आहेत. त्याच्यात इकडे फिर तिकडे फिर हे काय ते काय केले काही समजत नाही. तर आता सध्या लेकरेच्या तब्येत्या चांगल्या आहेत. या ठिकाणी निळघाटचे माजी आमदार केवलराम काळे त्याच्यानंतर पंचायत समितीचे सभापती जे आहेत त्यांचे पती जे अमोलभाऊ बोरेकर यांना साऱ्यांनी भेटा दिल्या. लेकरेच्या तब्येत्या सध्या चांगल्या आहेत. तर गावरान 90च्या माध्यमातून हेच सांगणं आहे की सध्या लेकरेला शाळा गिळा नसल्याच्यानं तुमच्या लेकरेची तुम्ही बरोबर काळजी घ्या. पोट्टे पाट्टे कुठे फिरायला जातात त्याने थोडंसं लक्ष द्या. आणि आमच्या ह्या साऱ्या ज्या आढावा आहे पूर्ण तालुक्यातल्या तुम्हाला फक्त गावरान 90 पाहायला भेटतील. गावरान 90 हे चॅनल तुम्ही युट्यूबवर जा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या आजूबाजून असणाऱ्या साऱ्या बातम्या आपल्या भाषेत म्हणजे वराडी भाषेत तुम्हाला ऐकायला भेटतील. पुऱ्या विदर्भातलं वराडी भाषेचा पुरस्कार करणारं एकमेव चॅनल म्हणजे गावरान 90 आहे. तर मी प्रवीण तायडे सोबत आकाश खेडकर गावरान 90 साठी अचलपूर.